हरी बोल हरी बोल हरी बोल. पुरा राधे पुरे छंद दिसत सची, एक्कापशी एक छंद दिसत सची. प्रार्थना, उन्नती, आयुषी, अपूर्वा आणि अर्जुन राव तुमकां मस्त थँक्स. भार लायक झाला डान्स. थँक्यू. हरे कृष्णा. आता मी नेक्स्ट आता माताजी तांगेल प्राय भजन्स असत. आम्ही हे श्रावण मासांतू आणि नेक्स्ट आमगेले एक ग्रुप झालेलो देखून कीर्तनीय सदा म्हूण सांगून ताजी देखून आमकां रसवती माताजी आणि राधिका उबा माताजीने मस्त सकड कीर्तन भजन परत आनी आमकां शिकयता आसाची. सो आयच्या दिवसाक श्रावण मासाचे आमकां तांतू तुलसी आराधन म्हळ्यार कसले ते कशी करका, कशी विधीपूर्वक जावन करका आणि तांतू करतना आमकां कसं प्रयोजन आसा, कशी आमकां चांग म्हूण सांगून म्हळ्यार आमगेल अध्यात्म विशयांत कशी वचूं येता म्हणची विचारांतू मस्त सकड माताजीन मस्त म्हळ्यार इन्फॉर्मेशन आणि दिवन डायरेक्शन दिलेलं आसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. नेक्स्ट अर्जुन राव याने एक स्पीच असं. हा जायत फर्स्ट असेल तसले अर्जुन. आता मी बालोत्सवाचे चेडू एकलो अर्जुन राव म्हण आसाची तांणी आता उलोवचे येताची. आम्ही तांकां ऐकूयात फर्स्ट. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आज म्हाका नवरात्री वेळारी या कहाणी सांगचेका अवकाश केलेला श्री मुरलीधर प्रभुजी आणि रसावती माताजीक धन्यवाद. आज आम्ही जडा भरताल्या कहाणी ऐकूया. भरत महाराजू सम्राट जगताचा सम्राट जावन आशिल्लो. त्यांनी श्रीकृष्ण देवाला मस्त हाड भक्त आशिल्ला. त्यांनी श्री ऋषभदेवाला पुत्र. भरत महाराजो एक दिवस वनप्रस्थ घेवचेका पुला आश्रमा वता आणि देवार भक्तीतो मग्न जाता. एक दिवस नावून जातरी भरत महाराजो गंडकी नया लागी एक जिंके पळयता. ती एका सिंहाला भयंकर गर्जन ऐकून त्या जिंके त्या नयाक पार करू वतना एक बाबक जन्म दिता आणि थई मरता. त्या जिंके बाबू त्या नयातू होळणू असता. त्या पडून भरत महाराजाक ताचेर मोग येता आणि त्या जिंकेक तागेल पुत्र म्हणजे पालन पोषण करता. दीस वता त्या जिंके वेरी भरत महाराजाका मस्त मोग येता आणि तागेल भक्ती उण जाता वता. एक दिवस त्या जिंके दिसना तेन्ना भरत महाराजो ताका सोदू वतना पूण मरता. मरतना भरत महाराजो त्या जिंके विशयी लपून मरता. ताकाची तागेल जन्म एक जिंके जावन जाता. जलारी तागेल फुडले जन्मा विशयी ताका गोत आसता. जिंके जन्म जातरी भरत महाराजो एक ब्राह्मणाला परिवारातू पुत्र जावन येता. तागेल नाव जडा भरत. या जन्मातूय ताका तागेल्या फुडल्या जन्मा विशयी गोत आसता. तो
एकलं पेद्धशे आणि ऐकना उल्लेना काय करना जडा बरतल आनु तका मस्त शिकोचे संस्कार शिकोचे प्रयत्न करता जडा बरं तू ऐकना आणि शिक्षण तू मन देना आणि तो केन्नाय चल मना तू देवान उडगास करून असता तक पूरा जने प्राणी म्हणू चळे तशी रीती तर आनु आणि आम्ही वचन जतरी कोणी तका सम पालन पोषण करताना शिले तकाची तकेक गद्देक पेटेलला एक रात्री गद्देक पडून असताना डाकू येऊन तका भद्रकालिक बली करूक बरताती भद्रकालिक बली करू बरताना भद्रकाली त्या विग्रहात कोण बाहेर येऊन त्या पूर्ण डाकूक मान दवरता आम्ही काणी तुकून कसं शिक्यात म्हणारी भद्रकाली ते आराध्य देव कृष्णाले भक्तांक केन्नाय रक्षण करता आणि आम्ही कृष्णाला भक्ती केल्यारी आम्ही पूर्ण देवीक प्रसन्न करूयात हरे कृष्णा हरी बोल हरी बोल हरी बोल अर्जुनराव तुम्ही भारी लायकोन सांगलींची ते म्हळरी मरणाची ते जल्ली पर कशी तो जिंकी जल्ली म्हणून सांगली न्हू वापस जिंके स्वरूप तुकून वापस जड भरत जावन आयलो आणि कशी महाकाली नावे देवी दुर्गा देवी कशी वैष्णव भक्त नावे कृष्णाल भक्ताक कशी रक्षण करता म्हणून सांग भार लायक सांगितलं सर थँक्यू व्हेरी मच मस्त इन्फॉर्मेशन दिलेलं सर थँक्यू हरे कृष्णा हरे कृष्णा आम्ही श्रावण मासांतू तुळसी आराधना ते कशी करचे तुळसी आरती कशी करचे आणि ताजी विषय आम्ही करची देखून कसं आमकां म्हळ्यार कशी आमकां चांग ते म्हूण सांगून आमकां ते माताजीन मस्त गायडन्स दिलेलो आसा तशी आजी ताजे विशयांतू हेमा माताजी आमगेले उत्साह आणि हसनमुखी माताजी तांणी आणि मस्त ऍक्टिव्ह तशी एंथुझियास्टिक आसा चितांनी मस्त तांकां तांव रिक्वेस्ट कोन येता येवन तांणी तुलसी आरती सांगका म्हूण सांगून घेवन हेमा माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा सगळ्यांक नवरात्री शुभेच्छा श्री आता हांव तुलसी आरती सांगता श्री कृष्णदास कविराज गोस्वामी रचित तुलसी आरती वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः राधा कृष्ण सेवा पाब्यो यही अभिलाषी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः जे तुम्हार शरण लोए तारा वंश पूर्ण होए कृपा कोरी कोरो तारे वृंदावन वासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः मोरे ये अभिलाष विलास कुंज दियो वास नयने हेरी बो सदा
जुगल रूप राशी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः येई निवेदन धरो साखीर अनुगत करो सेवा अधिकार दियो करो निज दासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः दिन कृष्ण दासे कोय यही जिना मोरा होए श्री राधा गोविंद प्रेमे सदा जिनवासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः राधा कृष्ण सेवा पाब्यो यही अभिलाषी नमो नमः यानि कानिच पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय तुलसी महारानी की जय जय वृंदावन महारानी की जय हरे कृष्णा हरि बोल हेमा माता जी थँक यू व्हेरी मच भारी लायकोन सांगलींची तुलसी आरती थँक यू व्हेरी मच आता नेक्स्ट तुम्ही तुलसी आरती ऐकलींची तशीच आम्ही अनेक तुलसीलेची आराधनाची अनेक वृंदाष्टकम ते सांगू का आमगेले एकादशीचे गीता पारायण तो रेग्युलरली पठन करून चढतावत त्यांनी अटेंड करताची आणि ऍक्टिव्ह मेंबर आमगेले लेडीज भजन सांगतो दीपा भट माताजी त्यांनी आज वृंदाष्टकम सांगू येत तसची हरे कृष्ण दीपा भट माताजी हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण चक्रावंदन करून विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर रचित वृंदाष्टकम हा म्हणतात वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम गांगेय चाम्पीयत दीर्विदिन्दी रोची प्रवाह तपितात्मवृंदे बंधुक बंधु दुति दिव्यवासु वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम बिंबाधरोदि वरमन्दहास्या नासाग्रमुक्ता
मुक्ता द्युतिदीपितास्य द्विचेत्ररत्ना भरिणा श्रियादे वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं समस्तवैकुण्ठ शिरोमणौ श्री कृष्णास्य वृन्दावनधन्यधाम्नि दत्ताधिकारे वृषभानुपुत्र्या वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं त्वदानया पल्लवपुष्पभृङ्गा मृगातिभिर्माधवकेलिकुञ्ज मध्वादिभिर्भान्ति विभूषमाणा वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं त्वदीयदुत्तेन निकुञ्जयूनो अत्युक्तयो केलिविलाससिद्धिः त्वत्सोभगं केन निरुच्यतां तत् वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं रासाभिलासो वसति च वृन्दावने त्वदि साङ्घ्रि सरोजसेवा लभ्या च पुंसां कृपया तवैव वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं त्वं कीर्तसे सात्वततन्त्रविद्धि लीलाभिधाना किल कृष्णशक्तिः तवैव मूर्ति स तुलसी नृलोके वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं भक्त्या विहीना अपराधलक्ष्यै क्षिप्ता च कामादितरङ्गमध्ये कृपामयि त्वां शरणं प्रपन्ना वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दाष्टकं यः शृणुयात् पठेद्वा वृन्दावनाधीशपदाब्जभृङ्गा सप्राप्य वृन्दावननित्यवासं तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृंदादेवी तुलसी महारानी की जय जय। प्रभुपाद की जय। जय हरे कृष्ण। वृंदा महारानी की जय। दीपा माता जी की जय। थैंक यू वेरी मच. लाइक और सांगलींची माता जी. Really nice, heart touching, melodious जाऊन असेल. Thank you. हरे कृष्णा. म्युटेड असो माताजी. आता षड्गोस्वामी अष्टकम सांगता आमची श्री श्री श्रीनिवासाचार्य विरचितं षड्गोस्वामी अष्टकम
कृष्णोत्कीर्तन गान नर्तन परौ प्रेमामृताम्बो निधि धीरा धीर जन प्रियौ प्रियकरौ निर्मत्सरौ पूजितौ श्री चैतन्य कृपा भरौ भुवि भुवो भारावहन्तारकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ नाना शास्त्र विचारणैक निपुणौ सद्धर्म संस्थापकौ लोकानां हितकारिणौ त्रिभुवने मान्यौ शरण्याकरौ राधा कृष्ण पदारविन्द भजना नन्देन मत्तालिकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ श्री गौरांग गुणानुवर्ण विधौ श्री गौरांग गुणानुवर्णन विधौ श्रद्धा समृद्ध्यान्वितौ पापोत्तापनिकृन्तनौ तनुभृतां गोविन्द गानामृतै आनन्दाम्बुधिवर्धनैकनिपुणौ कैवल्यनिस्तारकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ त्यक्त्वा तूर्णमशेषमण्डलपति श्रेणीं सदा तुच्छवत् भूत्वा दीनगणेश करुणया कौपीनकन्थाश्रितौ गोपी भावरसामृता बिलहरी कल्लोलमग्नौ मुहुः वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ कूजत् कोकिलहंस सारसगणा किणे मयूराकुले नानारत्ननिबद्धमूलविटपा श्रीयुक्तवृन्दावने राधा कृष्ण महर्निशं प्रभजतौ जीवार्थदौ यौ मुदा वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ संख्यापूर्वक नाम गाननतिभिः कालावसानीकृतौ निद्राहार विहारकादिविजितौ चात्यान्ति दीनौ च यौ राधा कृष्ण गुण स्मृतेर्मधुरिमा नन्देन सम्मोहितौ
वन्दे रूप सनातन रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ राधा कुंड तटे कालिंद तनया तीरे च वंशी वटे प्रेमोन्माधवशाद शेषदशया ग्रस्तौ प्रमत्तौ सदा गायन्तौ च कदा हरेर्गुणवरम् भावाभिभूतौ मुदा वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ हे राधे व्रज देविके च ललिते हे नंद सूनो कुता श्री गोवर्धन कल्प पाद पतले कालिंदी वने कुता घोषन्ताविति सर्वतो व्रजपुरे कैधर्महाविन्हलौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ। हरे कृष्णा। आता नेक्स्ट जगन्नाथाष्टकम सांगूक आमगेले अश्विनी माताजी येता सची तांनी भक्तामृत भजन अंतू तांनी भजन सांगताची यूट्यूब चॅनलांतय तुम्ही पळोव येता तांगेल भजन सणी आणि तांनी गौडीय संप्रदायाचे भजन सांगताची आम्ही आता अश्विनी माताजी का म्हळ्यार आमगेले मधुर आवाज असचे अश्विनी माताजी का स्वागत करूया। हरे कृष्णा। हरे कृष्णा। थैंक यू माताजी। श्री आदि शंकराचार्य रचित जगन्नाथ अष्टकम म्हणतास। कदाचित कालिंदी तट विपिन संगीत करावो मुदाभिरी नारी वदन कमल स्वाद मधुपाहा रमा शंभु ब्रह्मारपति गणेशार्चित पादो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। भुजे सवे वेणुं शिरसि शिखि पिच्चं कटितटे दुकूलं नेत्रन्ते सहचर कटाक्षं विदहते सदा श्रीमद्वृन्दावन वसति लीला परिचयो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। महाबुधे स्थिरे कनक रुचिरे नीलशिखरे वसन प्रसादन्त सहज बलभद्रेण बलिना सुभद्रा मध्यस्था सकल सुर सेवा सारदो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी
जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। कृपा परावर सजल जलद श्रेणी रुचिरो रमावाणी रामा स्फुरदमल पंखेरु मुखः सुरेन्द्रिराराध्या श्रुति गणशिखा गीता चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। रथारूढो गच्छन् पतिमीलित भूदेव पताले स्तुति प्रदुर्भावं प्रतिपदमुपकारण्य सदाय दया सिन्धुर्बन्धु सकल जगता सिन्धु सुतया जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। परब्रह्मा पीड कुवल्यदलोत्फुल्लनयनो निवासी नीलाद्रो निहित चरणोऽनन्त शिरसि रसानन्दो राधा सरस्वपुरालिङ्गन सुखो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। न वैयाचे राज्यं न च कनकमाणिक्यविभवम् न याचेऽहं रम्यं सकलजनकाम्यं वरवधुम् सदा काले काले प्रमथपतिना गीतचरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। हरत्वं संसारं द्रुततरमाश्रं सुरपते हरत्वं पापानां विततिम् अपरं यादवपते अहो दिने नाते निहित चरणो निश्चितम् इदम् जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथाष्टकं पुण्यं यः पठेत् प्रयतशुचि सर्वपाप विशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna. हरी बोल अश्विनी माताजी भारी लायक आशिल्ले तुमगेल भजन व्हेरी मेलोडियस हार्ट टचिंग Thank you, Mataji. आयच दिवस एक्चुअली फर्स्ट दिवस नवरात्री तेसची जावन छेडू माले आम्ही पुराय तांगेले म्हळ्यार दशावतार म्हळ्यार हाने ग्रीष्माने दुर्गाले प्ले केलेले तशी छेडू माले राधाराणी डान्स पुरा लायक जाले होपफुली इट इज अ व्हेरी गुड स्टार्टिंग ऑफ नवरात्री आमका पुराय जनाकय सो लेट अस आणखी आमका तशीची एंथुसियाझम दाखोवन आम्ही समिती छेडूक आणखी प्रोत्साह करका इथे म्हळ्यार एव्हरी टाइम विथ द हेल्प ऑफ मुरलीधर प्रभुजी आणि सखी चरण माताजी निमित्त दे ऑलवेज गेट अ न्यू कॉन्सेप्ट सो तांका मुरलीधर प्रभुजी आणि सखी चरण माताजी काही थँक यू व्हेरी मच धन्यवाद तुमकां इथे म्हळ्यार छेडू तिथ लायक कोण करता सची आणि पुराय माताजी काही थँक यू व्हेरी मच भजन सांगिल्लेक आता एक अनाउन्समेंट आसा फाय books are the basis hani his grace viprasudama prabhuji आणि her grace radhika uba mataji तांगेले सेशन असता फाई तशीची शनिवार जननी माताजी तांनी सेशन करतसची दशावतार टॉपिक अंतु तशीची शनिवार ಚೆಲ್ಲು ಮಾಲೆ ಬಾಲೋತ್ಸವ ತಂಗೆಲೆಕ ಸ್ಪೆಷಲ್ ಸೆಷನ್ ಅಸ ದೈದೊಂದು ಪುರಾಯ ಜನನೇ ते अटेंड कोरन्योनु तशी ते ಚೆಲ್ಲು वांके एनकरेजमेंट कोरका म्हूण सांगून येवन हांव निमगून घेता तशीची सोमार आमकां हिस ग्रेस राधा कृष्ण रसनवर प्रभुजी तशीची हर ग्रेस रसमाई माधवी माताजी तांनी बुक्स ऑन द बेसिस ची टॉपिक बट तांतू राजवैद्य ते एक टॉपिक अंतू तांनी उलयतासची तांगेल सेशन आसा तशीची 16 तक एकादशी दिवसू संपूर्ण भगवद्गीता पारायण आसची देखून कोणाक तांतू रिसायटेशन कोर आसचे तांनी दयदोन पुराय जणांनी नाव दिवका माया माताजी भारती माताजी आणि विद्या माताजी का तांगेल नाव दिवका तांनी खंयची श्लोका रिसाइट करताची म्हणून सांगून घेवन आता मी आता प्रोग्रामाचे एंडिंग स्टेजा येवन पावल्यांची प्रभुजी कसले विंगड कसले सांगू अस की हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण नाव आता तर नरसिंह आरती सांगून आयची सेशन एंड करूया श्री नरसिंह जय जय नरसिंह देव प्रह्लादेश जय पद्मा मुख पद्म भृंगम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहम् नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिनि हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानखालाय इतो नरसिंह परतो नरसिंहो इतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यामि ततो नरसिंहो बाहिर नरसिंहो हृदये नरसिंहो बाहिर नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव कर कमलवरेणखाम् अद्भुत शृङ्गाम् दालिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम्
केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। तव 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 कर कमल बरी नखाम अद्भुत श्रृंगाम दालिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। जय नरसिंहदेव नरसिंहदेव नरसिंहदेव, जय नरसिंहदेव, जय प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज। नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल, नित्य गौर हरि बोल। जय प्रभुपाद प्रभुपाद, जय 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 प्रभुपाद। हरे कृष्णा। श्री नरसिंह भगवान की जय, भक्त प्रहलाद महाराज की जय, श्री प्रभुपाद भक्ति वेदांत शिला प्रभुपाद की जय। हरे कृष्णा। प्रभु जी सेशन एंड करछिवे। हरे कृष्णा। प्रभु जी वही मत जेंड करिया। हाँ जय प्रभु जी, थैंक यू। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च रुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। हरे कृष्णा।